नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण उकळलेल्या बटाट्याची पिवळी भाजी कशी करायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे उकळलेले बटाटे घेतलेले आहे। आपण या प्रकारचे त्याच्या फोडी केलेल्या आहे। एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे। दोन आपण लसूण बारीक चिरून घेतलेला आहे। कढीपत्ता, 2-3 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे। कोथिंबीर, तेल, चवीनुसार मीठ, हळद, मोहरी, जिरं। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई छान गरम झालेली आहे। आपण एक मोठा चमचा तेल घेऊया। गॅस आपण फास्ट ठेवूया। तेल आपलं छान गरम झालं की आपण बारीक केलेला कांदा तो टाकूया। परतून घेऊया। छान आपण परतून घेऊया कांदा। आपण जो लसूण बारीक करून घेतलेला आहे तो टाकूया। परतूया। अर्धा चमचा मोहरी टाकूया। अर्धा चमचा जिरे टाकूया। परतूया। गॅस थोडा आपण स्लो करूया। हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत ते टाकून घेऊया। कढीपत्ता टाकूया। छान परतवून घेऊया। अर्धा चमचा हळद टाकूया। मिक्स करून घेऊया। आपली छान फोडणी तयार झालेली आहे। आता आपण जो बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे उकळलेल्या ते टाकून घेऊया। मिक्स करूया। छान आपल्याला मिक्स करायचं आहे। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। मिक्स करूया। ही रेसिपी बनवण्यासाठी अतिशय सोपी आणि चवीलाही छान लागते आणि सर्वांच्याच आवडती भाजी आहे। आपण याच्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। छान आपली भाजी झालेली आहे। आपण कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। आता आपण गॅस बंद करूया। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की बनवा आणि जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।